विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। उद्या आपला रिझल्ट आहे सीईटीचा। ओके, म्हणजे मार्क्स आपल्याला कळणार आहेत, लक्षात घ्या। म्हणजे आपल्याला किती मार्क्स, आपले किती क्वेश्चन्स बरोबर आहेत, किती चुकीचे आहेत ते आपल्याला समजेल। काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, म्हणजे तुम्हाला वाटतंय नाही माझं उत्तर बरोबर आहे पण मला तिथे रॉंग दिलंय, तर तुम्ही ऑब्जेक्शन या 2 दिवसात घेऊ शकता। 10 ते 12 तारखेपर्यंत काही तुम्हाला डेट्स मिळतील किंवा सीईटी सेल कडून नोटीस आलेलीच आहे, तुम्ही चेक करू शकता। मग मी आज काय बोलणार आहे तुमच्याशी, तुम्हाला खरं सांगू का, आपण प्रचंड तणावात आहोत। रिझल्टची वाट बघतोय आपण, किती पडतील, किती प्रश्न बरोबर होतील, उद्याच कळणार आहे ना आपल्याला। पण आज मी जे तुमच्याशी बोलणार आहे ना, मी जस्ट तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे की ठीक आहे माझं लाईफ कसं गेलं म्हणूया आपण, ठीक आहे। म्हणजे टायटल काय आपलं, टर्निंग पॉइंट ऑफ अ लाईफ। बघा, मग मी माझं लाईफ तुम्हाला एक्सप्लेन करतो, मग तुम्ही डिसाईड करा। बघा, 10th स्टँडर्ड पर्यंत मी एक ब्रिलियंट स्टुडंट होतो, ठीक आहे। म्हणजे वर्गात कायम पहिल्या टॉप 5 मध्ये म्हणूया आपण, टॉप 10 मध्ये म्हणूया आपण, खूपच कॉम्पिटिशन असेल तर म्हणूया आपण, नाहीतर टॉप 3 मध्ये म्हणूया आपण, मी नेहमी असायचं। ओके, मग 10th स्टँडर्डला पडले 82% मार्क, सगळेच खुश, ठीक आहे। आजी आजोबा काका काकी सगळेच खुश, ठीक आहे। आई वडील तर खूपच खुश, कारण हे मार्क्स खूप छान होते 1995 ला, 1995 साली। जसं 11th स्टँडर्ड मध्ये गेलो, पहिल्याच वर्षी 41% मार्क मिळाले। म्हणजे 11th स्टँडर्डला सायन्स ते जमेनाच, काय समजतच नव्हतं ते काय शिकवतात कॉलेजमध्ये। आणि जे क्लास जॉईन केला ना, तिथे इतके टॉपर्स भरलेले होते ना, त्यांनाच कळायचं, मला कधी समजायचंच नाही। आणि ते सरांचं स्पीड इतकं होतं की मी नाही मॅच करू शकलो। मग स्वतःच करायचं, काय होईल तेवढा अभ्यास करायचा, काही समजलं नाही तर ते पाठ करायचं, लॉज वगैरे काय असेल ते त्यातलं येईल तेवढं लिहायचं। मार्क्स तुम्ही बघताय खूप कमी होते। पुन्हा फेलमध्ये, मॅथ्स सारख्या सब्जेक्टमध्ये मी फेल पण व्हायला लागलो खूप। ते कसं म्हणूया आपण, कॉन्फिडन्स एकदम लूज झाला होता माझं, लक्षात घ्या, ह्या 2 वर्षात म्हणूया आपण, ठीक आहे। आणि 12वी ठीक आहे, शेवटच्या 2 महिन्यात एक चांगला क्लास मिळाला। ओके, त्या सरांनी दिवसभर आमच्याकडून अभ्यास करून घेतला, मी आणि माझा मित्र दोघंच होतो, सरांचं पण पहिलं वर्ष होतं। मग कसे तरी 68%, 66% बहुतेक ग्रुपला मार्क होते, लक्षात घ्या। ओके, आणि ओव्हरऑल 68 असतील, ठीक आहे। ग्रुप तर क्लिअर होता, मग इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं। मी तुम्हाला सांगतो, इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळतच, लक्षात घ्या। मग इंजिनिअरिंगमध्ये कायम एटीकेटी, मग पहिल्या सेमिस्टरमध्ये 2 सब्जेक्टमध्ये फेल, दुसऱ्या सेमिस्टरमध्ये 3 सब्जेक्टमध्ये फेल, पण 3ला एटीकेटी असते। चला सेकंड इयरला गेलो, सेकंड इयरच्या म्हणजे पहिली सेमिस्टर म्हणजे टोटल 3री सेमिस्टर 5 विषयात फेल। विचार करा, हे माझंच चाललंय। म्हणजे इथं जो कॉन्फिडन्स लूज झाला होता ना, लक्षात घ्या, त्यामुळे मी एकदम माझा ग्राफ खालीच गेला होता म्हणूया आपण, निराश होतो एकदम। ओके, आणि घरातले पण नाराजच होते, बोलून दाखवत नव्हते पण बॉडी लँग्वेजवरून कळायचं की ठीक आहे नाराजच आहे आपल्यावर, पण मी तर काय करू समजतच नव्हतं। 3rd सेमिस्टरला जेव्हा 5 सब्जेक्टमध्ये फेल झालो ना बाळांनो, तेव्हा एक क्लास जॉईन केला सांगलीमध्ये पाटील सरांचा मॅथ्ससाठी। आणि तसं बघितलं तर एज्युकेशनच्या बाबतीत मग हा माझा टर्निंग पॉईंट होता, क्लास जॉईन केला। सरांनी कॉन्फिडन्स दिला, ओके, इतका कॉन्फिडन्स दिला की ज्या सब्जेक्टमध्ये मी फेल व्हायचो, मॅथ्स म्हणूया आपण, तो माझा एकदम परफेक्ट झाला आणि आवडीचा सब्जेक्ट बनला म्हणूया आपण, की जेणेकरून पहिल्या अटेम्प्टमध्ये 0 मार्क होते, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये 4 मार्क होते, M3 मध्ये तिसऱ्या अटेम्प्टमध्ये 69 मिळाले। ओके, तिथून अभ्यासाच्या बाबतीत मी मागं वळून बघितलंच नाही, लक्षात घ्या। म्हणजे 4th सेमिस्टर पासून जबरदस्त रिझल्ट लागायला सुरुवात झाली। ओके, मग बघता बघता 3rd इयर 4th इयर फिनिश। जेव्हा BE कंप्लीट केलं, म्हणजे फायनल इयर इंजिनिअरिंग कंप्लीट झालं, गेटची एक्झाम नव्हती दिली, कारण मी डिसाईड केलं होतं बास, आता शिकायचं बास, खूप त्रास सहन केला 4-5 वर्ष, आता बास कुठेतरी जॉब बघूया आपण। पण जसं पासआउट झालो, ठीक आहे, घरची परिस्थिती एवढी पण खराब नव्हती, त्यामुळे सगळ्यांचं डिसिजन काय झालं, नाही तू पुढं शिकलं पाहिजेस। आलं का, परत शिक्षण आलंच, पण अपोज नाही करू शकलो। मग मुंबईला मी काकांच्याकडं 1.5 वर्ष राहिलो, जवळपास 1 ते 1.5 वर्ष म्हणूया आपण। का, MBAच्या CETची प्रिपरेशन किंवा कॅट सारखी एक्झाम, हे दोन्ही एक्झाम बरं का, हे स्टेट लेवलचे होते म्हणूया आपण, महाराष्ट्रातल्या कॉलेजसाठी म्हणूया आपण, आणि कॅट तुम्हाला माहितीच आहे, ठीक आहे। आता लक्ष द्या मी काय सांगतो ते। 1 वर्षभर मी अभ्यास केला, म्हणजे काका ठीक आहे अंधेरीला राहायचे, तिथून मी भवन्स कॉलेजला चर्नी रोडला जायचो, दिवसभर लायब्ररीमध्ये बसायचो, खूप चांगल्या रीतीने अभ्यास केला। तिथं मी क्लास पण जॉईन केला होता, ठीक आहे, त्या क्लासमध्ये पण माझा परफॉर्मन्स चांगला होता।
पण जेव्हा परीक्षेच्या वेळेत म्हणजे जेव्हा काय म्हणूया आपण पेपर होता, ठीक आहे, पुन्हा कॉन्फिडन्स लूज झाला, पेपर जरासा अवघड वाटला, कमी मार्क्स मिळाले. दुसरी गोष्ट, ग्रुप डिस्कशन, पर्सनल इंटरव्ह्यू, याची कधी तयारी केलीच नव्हती आयुष्यभरात म्हणूया आपण, तिथं खूप कमी मार्क मिळाले. मग मला मिळालं का MBAला ॲडमिशन? मिळालं नाही. पुन्हा निराश. तोपर्यंत माझं वय झालं होतं 23 वर्ष. ठीक आहे, लग्न तर मला लवकरच करायचं होतं म्हणूया आपण, आणि मी केलं सुद्धा 23व्या वर्षी लग्न, लक्षात घ्या. मी पण तुम्हाला सजेस्ट करतोय बरं का बाळांनो. मी आजकालची मुलं बघतोय ना, आता 2 वर्षापूर्वी माझ्या मित्राचं लग्न झालं. विचार करा, माझंच वय आज 41 इयर्स आहे म्हणूया आपण, आणि माझ्या मित्रानं, तो पण ठीक आहे, तो माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी मोठाच आहे, म्हणजे त्यानं त्याच्या वयाच्या 40व्या वर्षी लग्न केलं. ही चूक तुम्ही करू नका. तुम्ही मलाच फॉलो करा, लवकरच लग्न करा. आयुष्यात आपण लवकर सेटल होतो, लक्षात घ्या. आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा मी काय सांगतोय ते लग्नाच्या बाजूला सोडून द्या. आपण बघा ना, माझं लाईफ किती अनसेटल आहे म्हणूया आपण. मी लग्न जेव्हा केलं ना, त्याच्या अगोदर ठीक आहे, नोकरी थोडी तरी पाहिजे ना, मग मी पुण्यात एका कंपनीत जॉब करायला सुरुवात केली, लक्षात घ्या. पेमेंट मला फक्त एवढंच होतं, पण मी तयार होतो का? लग्न करायचं होतं. ओके, केलं लग्न, ठीक आहे. तिथं आता काय झालं मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या, अगदी व्यवस्थित लक्ष द्या. तुम्हाला कळेल की लाईफमध्ये टर्निंग पॉईंट कधी तुम्हाला येऊ शकतोय. ठीक आहे, माझे जे घर मालक होते म्हणूया, म्हणजे तर मी भाड्यानं राहत होतो. ओके, ते मला म्हणाले की त्यांचा एक मित्र आहे, त्यांचा मुलगा, त्यांना चाटे कोचिंग क्लासेस लावायचं. ओके, मी आता चाटे कोचिंग क्लासेसचं नाव घेतलं बरं का, मी त्यांच्याबद्दल काही वाईट बोलणार नाही आहे, लक्षात घ्या. पण मी त्यांना काय म्हणलं, कशाला क्लास लावता, मी घेतो ना अभ्यास, मी दुपारी फ्रीच असतोय. ओके, मला दुपारी वेळ आहे. ओके, बघा, मग इथं माझा टर्निंग पॉईंट होता लाईफचा माझा. तो एक स्टुडंट मला मिळाला. ठीक आहे, मग प्रवीण पवार हा माझा पहिला स्टुडंट पुण्यातला. ठीक आहे, भोसरीमध्ये, इंद्रायणनगरमध्ये. तो आला, त्याला आवडलं. ठीक आहे, मग त्याची बहीण पण जॉईन झाली. 2 स्टुडंट मिळाले क्लासला. दुसऱ्या दिवशी 2 स्टुडंट, 100% ग्रोथ रेट. बघितलं का बिझनेसचा? लगेच प्रवीण पवारचा तिसऱ्या दिवशी मित्र पण एक आला 10th स्टँडर्डला. मग 10th स्टँडर्ड 2 मुलं, 8th स्टँडर्डची 1 मुलगी, 3 स्टुडंट झाले. आणि चौथ्या दिवशी तर ना, प्रवीणची जी बहीण होती ना, तिच्या एवढ्या क्लासमध्ये तिच्या वर्गात मैत्रिणी होत्या ना, त्यातल्या 4-5 मुलींचा ग्रुपच आला. बस मला कळून चुकलं की आपल्याला जमतंय, हेच आपलं फील्ड आहे. तोपर्यंत मी क्लिअरली सांगतो, माझ्या मनात काही नव्हतं की मी आयुष्यात क्लास घेईन म्हणून. मग हेच तर मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. लक्षात घ्या की तुम्ही सगळं ट्रेडिशनल वेनं चाललंय आपलं. जसं माझं लाईफ गेलं ना, तसं तुमचं पण जाणार आहे. तुम्ही पण इंजिनिअरिंग करणार आहे, तुम्ही पण पुढं गेटची एक्झाम देऊन MTech कराल, तुम्ही MPSसाठी वेळ घालवाल. पण आयुष्यात मी जो MBA साठी 1 ते 1.5 वर्ष मुंबईला राहिलो, मी अभ्यास केला. मी चर्नी रोडला ते भवन्स कॉलेजच्या लायब्ररीत जायचो ना, तिथं मी प्रामाणिकपणे कष्ट घेतलं होतं बाळांनो, आणि तेच मला माझ्या क्लासेसमध्ये उपयोगी पडलं. मी तुम्हाला सांगू का, हेच मला सांगायचं आहे, घेतलेले कष्ट कधीही वाया जाणार नाहीत, लक्षात घ्या. कष्ट करायचेत आयुष्यात. ओके, विचार करा ना, मी दिवसभर जो अभ्यास करायचो, मग मी काय केलं तुम्हाला खरं सांगू का, की 5th स्टँडर्ड पासून 5th, 6th, 7th म्हणून आपण मॅथ्सची सगळीच पुस्तकं बघायला सुरुवात केली. तिथं मी रिअलाइज केलं की जे फॉर्म्युले आपण वापरतो ना, एरियाचे असतील, व्हॉल्यूमचे असतील, हे जे 5वी, 6वी, 7वीची पुस्तकं असतात ना, ह्यात त्याचं बेस्ट एक्सप्लेनेशन असतं. पण आपल्याला दुर्दैवानं तसं कोण शिकवतच नाही ना. म्हणजे या सगळ्या गोष्टी मी अजून लक्षात ठेवल्यात. 11th, 12th स्टँडर्डमध्ये काय माझा इन्सल्ट झाला काही ठिकाणी, काही शिक्षकांनी काय मला ट्रीटमेंट दिली, किंवा मी इतका हुशार असून, मी चांगला स्टुडंट असून का नाही मला एनकरेज केलं, ह्या सगळ्या गोष्टी मी लक्षात ठेवल्यात. त्यांच्याविषयी राग नाही आहे मला, नाही आहे. माझा पण कॉन्फिडन्स कुठेतरी कमी होता. पण मी माझ्या क्लासमध्ये, भले तो ऑफलाईन असेल, ऑनलाईन नाही तर हे यूट्यूबवरचं लेक्चर असेल, माझं काम काय, तुम्हाला कायम एनकरेज करणं. ओके, हे सोपं आहे, हे होऊ शकतं, आपण करायचं आहे, नेहमी तुम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि आयुष्यात सुद्धा तुम्हाला सांगू का, माझ्या क्लासमधल्या एका मुलाचं सर्व्हिसिंग सेंटर आहे, तिथं माझी कार असतेच, आणि मी बऱ्याच जणांना रेफर करतो. तो बेस्टच आहे, आणि तो एक सक्सेसफुल आहे म्हणून आपण खरोखर चांगले पैसे कमवतोय. तो एकाचं कपड्याचं दुकान आहे, एकाचे भरपूर असे बिझनेस आहेत, हॉटेल आहे एकाचं, बेस्ट. मी तर कायम त्यांचं कौतुक करतो. का ते बघा,
शिक्षण घेतलं पाहिजे हे मान्य आहे मला, ओके, पण हे शिक्षण घेत असताना तुम्हाला जर तुमची आवड कळाली, तुमच्या लाईफचा टर्निंग पॉईंट तुम्हाला सापडला, तर घ्या प्रचंड कष्ट, तुम्हाला यश मिळणारच आहे आणि आयुष्य आपल्याला साथ देतं, लक्षात घ्या. ओके, मग भलेही आपल्या पत्रिकेत काही लिहिलेलं असू दे, आपल्या पत्रिकेतले ग्रहमान कसेही असू देत, लक्षात घ्या ते बदलतात, आपण आपल्या मेहनतीने ते बदलतो, लक्षात घ्या. ओके, पण इथं प्रामाणिकपणा हवा आहे. ओके, आणखीन सगळ्यात महत्त्वाचं बरं का बाळांनो, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो की माझ्या बाबतीत एक खूप चांगली गोष्ट आहे. खूप हॉस्टेलला असताना जेव्हा मी होतो इंजिनिअरिंग कॉलेजला म्हणूया आपण, मी तुम्हाला सांगतो माझे काही मित्र होते, ठीक आहे, ते व्यसन करायचे म्हणूया आपण, सिगरेट म्हणूया आपण किंवा आणखीन टोकाची व्यसन म्हणूया आपण, ठीक आहे, पण मी कधीही त्या वाटेला गेलो नाही. पण मी माझे मित्र पण तो चला अरे हा सिगरेट ओढतोय खराब आहे असं नाही, सगळ्यांशी संबंध माझे चांगले होते, पण मी त्या वाटेला गेलो नाही. ह्याचा मला अजून देखील अभिमान पण वाटतोय आणि खूप चांगली गोष्ट वाटते माझ्यासाठी. का? सध्या मी जे प्रोफेशनमध्ये आहे त्यात ते ॲक्सेप्टेबलच नाही आहे. म्हणजे एखादा शिक्षक कसा पाहिजे, तो स्वतः बेस्ट पाहिजे. पण मी तुम्हाला तेच सजेस्ट करतोय, हॉस्टेलला जाल ना, तुम्हाला प्रत्येक प्रकारची मुलं भेटतील. ओके, तुम्हाला तिथं समजून घ्यायचं आहे की आपल्या जगात कसं वावरायचं आहे, ते कसं वागलं पाहिजे या गोष्टी. ओके, आता खरं सांगू का, खूप बटबट झाली. ओके, 10-15 मिनटं मी बोलतोय, लक्षात घ्या. पण आजचं लेक्चर ना, काय बोललोय मला आता आठवत नाही, तुम्हाला आवडेल का नाही आवडेल हे पण मला माहीत नाही, लक्षात घ्या. ओके, बरेच जण हा पॉईंट चांगला लक्षात ठेवणार आहेत. हां, ठीक आहे. 23 लिहिले, तुम्हाला आठवते का बघा, लेक्चर तुम्ही बघितलंय आता. पण मुद्दा काय की आयुष्य आपल्याला नेहमीच काही ना काहीतरी शिकवत राहणार आहे, धडा देत राहणार आहे म्हणूया आपण. त्यातून घाबरायचं नाही आहे काय अडचणी आल्या तर. ओके, तुम्हाला सांगू का, एका ठिकाणी मी एक वाक्य नेहमी बघितलंय बरं का, की असं लिहिलेलं असतं, हेही दिवस जातील. खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कष्टात आहात ना, हे दिवस बदलणार आहेत. ओके, पण जर तुम्ही ठीक आहे खूप म्हणजे पैसे कमवलेत पण तुम्ही आळशी बनलाय, तर लक्षात घ्या तेही दिवस जाऊ शकतात. तुम्ही कायम कष्ट घ्यायचे हे लक्षात घ्या. ओके, मग आता काय करायचं मी तुम्हाला सांगतो. उद्या 1 वाजता आपल्याला ते डिक्लेअर होणार, ते आपलं ते व्हेरिफिकेशनसाठी तुमच्या आन्सर की मिळेल तुम्हाला. जसे तुम्हाला आन्सर्स मिळाले की माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही तुमचे मार्क्स माझ्याबरोबर शेअर करा. मी एक अंदाजे सांगेन की तुमचा स्कोअर कसा आहे. किंवा व्हॉट्सअपवर नुसते मला मार्क्स पाठवा, शक्यतो जेवढा होईल त्यांना मी व्हॉइस मेसेज करणार, लक्षात घ्या. आणि इंजिनिअरिंग क्रॅश कोर्सला ॲडमिशन अजून मुलं घेत आहेत बरं का. क्रॅश कोर्स नको रे म्हणायला आणि फाउंडेशन पण नको म्हणायला बरं का, लक्षात घ्या. म्हणजे रेग्युलर आपल्या मॅथ्सचा जो पूर्ण सिलेबस आपण कव्हर करणार आहे ना. ओके, कसं आहे, अजून आपलं कॉलेजेस माहीत नाही आहेत, युनिव्हर्सिटी माहीत नाही आहेत, त्यामुळे ठीक आहे. आता इनडिटर्मिनंट फॉर्म हा एक टॉपिक आपण आजपासून सुरू करणार आहे. म्हणजे थोडक्यात लिमिटच आहे, याला हॉस्पिटल रूल. मग तो जगदाळे सर कंडक्ट करणार आहेत. कॉम्प्लेक्स नंबर मी एक 5 दिवस शिकवला आहे त्याच्यामध्ये, लक्षात घ्या. आणि कसं आहे की कोर्स हा मी कायमस्वरूपी असा डिझाईन करणार आहे की माझ्यासारखा त्रास तुम्हाला कुठं व्हायला नको. म्हणजे तुम्ही कुठल्याही युनिव्हर्सिटीत असाल, मॅथ्समध्ये आपल्याला पैकीचे मार्क पाडायचे आहेत. ओके, भीती वगैरे काही नसणार आहे तुमच्या मनात. त्यामुळे अजून देखील तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉल करा 7756886462 वरती, पण 11 नंतर करा. उचलला गेला नाही कॉल, मेसेज करा. तुम्ही फीस भरल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवून ठेवा. आम्ही, कारण कसं आहे ते काम सुरूच राहते बरं का, खूप मेसेजेस येत आहेत, लक्षात घ्या. आणि चॅनल जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा, तुमच्या ज्युनियर्स बरोबर म्हणूया आपण, जी मुलं आता जस्ट 12th गेलेत, 11th गेलेत ते. ओके, कारण त्यांच्यासाठी नीट असेल, MHT-CET असेल, याचे रेग्युलर लेक्चर्स मिळणारच आहेत. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.